मित्रांनो, आपल्या बरोबर माझे काही सबस्क्रायबर मंडळी आहेत. त्याच्यामधलेच एक आपले दादा आहेत आणि त्यांच्या मित्र परिवार आहेत. दादा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बैलगाडा शर्यत शौकीन आहात. काय आहात तुमच्यासाठी विषय? हा विषय बैलगाडी शर्यतीचा प्रत्येक शेतकऱ्या जिव्हाळ्याचा विषय. त्यामुळे जिथे मैदान असेल तिथे आम्ही असतो. ओके, खटाव बोला, वडूज बोला, अजून ही जे आपली कराड उत्तर दक्षिण, हे म्हणजे ही पंढरीच आहे बैलगाडा शर्यतीची. कसा विषय असतो जास्त करून इथे? गाड्या प्रत्येकाची नाही बसली तरी चालेल, पण आपल्याला पाळायचं डोक्यात असतं. जास्त करून मुंबईमध्ये जेव्हा मी बिनजोडचं शूटिंग करत असतो त्या टायमिंगला फक्त बैलगाड्या फक्त 2च फाटीमध्ये आपल्याला दिसतात. पण जेव्हा एवढ्या मोठ्या जनसमुदायामध्ये 10 गाड्या पळतात, 8 गाड्या पळतात, काय वाटतं, काय विषय असतो तुमच्यासाठी तो? आम्हाला तो खूप भारी वाटतं. त्यात म्हणजे कसं काय, आम्ही 2 गाड्यात काय एवढं आम्हाला हे वाटत नाही. त्यात ह्या जो येईल ना एक नंबर तो किंग खरा. 2 गाड्यात एक गाडी येतीच. ओके, इथं जो येईल तो किंग. 10 गाड्यात जो एक नंबर करेल तो किंग. तेवढंच आमच्यासाठी, बाकी काय नाही. ओके, तोच आनंद असतो आम्हाला. खूप गाडी बसली यस यस, कट काढला तरी आम्हाला आनंद खूप होतो. ओके. प्रत्येक बैलगाडा मालक तर येतोच ह्याच उमेदीने, पण बैलगाडा शौकीन प्रेमी जो असतो सुट्टी टाकून येतो, म्हणतात ना, सुट्टी टाकून येतात, रजा घेतात. आणि अशा वेळेला जेव्हा बैलगाडा प्रत्येकाचा फेवरेट असतो, माझा हा बैल फेवरेट, तो बैल फेवरेट, पण जेव्हा तो बैल आपलं म्हणजे म्हणतात ना माझा येण्याचं सार्थक झालं असं काम करतो, तेव्हा काय वाटतं? एक बैलगाडा शौकीन प्रेमी म्हणून विचारतो तुला. माझा आवडता बैल म्हणजे बलमा. ओके, हा बलमा मी पहिल्यापासून तेव्हापासून पळतो ना, तेव्हापासून मी त्याचा खूप फॅन आहे बलमाचा. त्यानं गट जरी काढला तरी मला समाधान असतं मनाला. आणि तो आल्याशिवाय मैदानात मी येत पण नाही, जात पण नाही. तो आला की मी प्रत्येक मैदानात जातो, कुठं पण जाऊ दे, मुंबईला जाऊ द्या, पुण्याला जाऊ द्या, कुठं पण जाऊ दे, तेव्हा गेला की मी जातो. ओके दादा, धन्यवाद. तू चांगला बोललास आणि उत्तर अजून तुझा जो छंद आहे हा म्हणतात ना एक चांगल्या सकारात्मकतेने व्हावा अशी मी देवाला प्रार्थना करतो. एक दिवशी येणार बैल आपला पण पाहणार. नक्की नक्की नक्की. धन्यवाद तू माहिती दिल्याबद्दल आणि बोलल्याबद्दल. धन्यवाद. यस यस यस, धन्यवाद. आपले सगळे मुंबईचे बैलगाडा शौकीन मित्र आणि हा सगळा परिवार त्यांचा. आणि तुम्ही वरती बघताय हे ना, हे बैलगाडा क्षेत्राचं एक ग्रामीण भागात मधलं असणारं एक भलं मोठं स्टेडियम. क्रिकेट बघितलं ना तर ते एक वेगळं त्याला एक प्लॅटफॉर्म असतो. हा आपल्या जनसामान्यांचा खेळ आहे, त्यामुळे असा विषय होणारच आणि चर्चा तर होणारच. तर आपण आता काही आपल्या मित्रमंडळींशी आपण जरा बोलूया. दादा, मुंबईवरून तर आलोय आपण सगळे, काय बोलतोय आजचा विषय? पेडगावचं मैदान, काय बोलतोय? पेडगाव मैदानाची आतुरता आम्हाला बऱ्याच दिवसापासून लागली होती. त्या ठिकाणी आम्ही रात्री 11 वाजता निघून सकाळी इथे आतमध्ये 6 तास गाडीमध्ये आमचा प्रवास करून आम्ही सकाळी ते 6 वाजता पोहोचलो. आणि इथं आल्यानंतर आम्हाला खरं तर घाटावरची जी बैलगाडा शर्यत असते तिची किंमत आज आम्हाला इथं आल्यानंतर कळली. आम्ही खूप सारा आनंद लुटलाय. आता बिनजोडचा विषय, घाटावरचा विषय, मेहनत असते, प्रत्येकाची मेहनत असते. पण खरा बैलगाडा शौकीन प्रेमी जेव्हा एक मत देतो, मी मुंबईला राहतो तर मला बिनजोडच आवडते, मी घाटावर राहतो, तर असं ह्याचं जे समीकरण आहे, भेदभाव नाही म्हणू शकत, न्याय द्यायला पाहिजे आपण त्या गोष्टीला. त्याबद्दल काय म्हणताय? कसं बऱ्याच लोकांना बिनजोडची आवड आहे, बऱ्याच लोकांना गटाची आवड आहे, काही लोकांना इथपर्यंत पोहोचणं इम्पॉसिबल आहे. त्यामुळे त्या लोकांना इथला खेळ पूर्णपणे माहित नाही, इथल्या लोकांना बिनजोडचा खेळ माहित नाही, त्याच्यामुळे हा गैरसमज झालेले. परंतु जिथे बैलगाडी क्षेत्रामध्ये जाईल तिथे तिथे आनंद घेण्यासारखा. बरोबर. मैदान आहे. हो, आणि मित्रांनो मी तुम्हाला एक सांगतो, इथे जी मंडळी येतात ना, खरं बैलगाड्याचा ज्याला रस आहे ना तीच मंडळी येते. मी असं म्हणत नाही जे त्यांना सुट्टी घेता येत नाही ते बघतात लाईव्ह, पण जे खऱ्यामध्ये अनुभवणं हेच महत्वाचं आहे. तर मी आता माझ्या मित्रमंडळींची रजा घेतो आणि मी जातो दुसरीकडे जातो. धन्यवाद दादा. माझ्या बरोबर आहेत अजून एक बैलगाडा शौकीन दादा. बैलगाडा क्षेत्र आता जरा वेगवेगळ्या वळणावर होत चाललंय. वेगवेगळं वळण म्हणजे वायदीचे विषय झाले, पैराचे बद्दलचे विषय झाले, अजून बैलाबद्दलची होणारी देवाणघेवाण होत चालली आहे. बैलगाडा क्षेत्र तसं राहिलंय का आता? बैलगाड्या क्षेत्र आता बैलगाड्या शर्यती चालू झाल्यापासून ते आता कसं झालंय, बैलासनी आणि देशी गाय असणी
मार्केट वाढत चालले. ए विजय हा मार्केट वाढत चालल्यामुळं कसं होतं आता खिलार गाय ही माणसाची बघायला मिळत नव्हती ती आता बघायला मिळायला लागली आणि तिचा दर हा ही इतका वाढत चाललाय की प्रमाणाच्या बाहेर. आणि आपल्याकडे आता देशी गाय पाळल्याशिवाय पर्याय नाही. आमच्याकडे एक बैल आहे सिकंदर म्हणून, त्यांचं नाव आहे अजित दत्तात्रेय शिंदे पानवण. मग त्यामुळे आमचा जी बैल आहे ती विकण्यासाठी आम्ही ही मुलाखत देतो. धन्यवाद दादा तुम्ही बोलल्याबद्दल. जसं बैलगाडा क्षेत्र आहे तसं हे एक रणसंग्राम असणारे एक कुस्तीचं क्षेत्र. माझ्या बरोबर आहेत योगेश दादा जाधव, किल्ले मच्छिंद्रगड आणि सांगलीवरून आले दादा खास पेडगावचं मैदान बघायला. दादा काय बोलतोयस? सगळ्यात महत्वाचं तू एक पैलवान आहेस, कारण का शरीरयष्टी बघता सगळ्या गोष्टी समजूनच जातात. बैलगाडा क्षेत्र तुझ्यासाठी काय वाटतंय? चांगला आहे, म्हणजे आवड आहे म्हणून येतो. ओके. खूप सराव करावा लागतो, त्याचबरोबर जसं बैलाचा पण सराव असतो तसं तुमचा कुस्तीचा पण सराव असतो. बैलगाडा क्षेत्र आणि हे कुस्ती क्षेत्र पारंपरिक विषय आहे, काय वाटतं त्याबद्दल तुला? नाही भारी वाटतंय आणि बैलगाडा क्षेत्राला आता चांगले दिवस आले, कुस्तीला पण चांगले दिवस आहेत, त्यामुळे भारी वाटतंय. बोल तर दोन्ही खेळ आपल्या मातीतले पुढे जायला लागले. दादा हे बिंजोडचं मैदान बोला किंवा 3 फाटीचं 9-10 फाटीचं मैदान, आपण आपली सुरक्षितता कशी केली पाहिजे? नियोजकाने बॅरिगेट लावली पाहिजे आणि जे बघायला येणारे लोक आहेत त्यांनी आपली स्वतःची काळजी स्वतः घेतली पाहिजे. एक मिनिट मित्रांनो, आपला एक सबस्क्रायबर दादा तुझं नाव काय? आर्या डेबे. आर्या डेबे. आर्या डेबे. मित्रांनो, मित्र जेव्हा एकत्र येतात ना तसे माझे सबस्क्रायबर पण माझ्या जवळ येतात आणि मला बोलतात की तुझे व्हिडिओ खूप छान असतात. त्याच्यामधली एक निर्मळ प्रतिक्रिया दादानी मला दिली. आणि मित्रा दादा मुंबईतला घेऊन घाटावरचं पण घेताय त्याबद्दल तर धन्यवाद, कारण की घाटावर एवढा आता जास्त फोकस नाही. सँडी दादा घेतोय, त्यानंतर तुमचं एक नाव आहे किलर कवालेचे गाडगे सर, ते आता नवीन नाव जोडले गेले. आता चालू ठेवा, प्रत्येक बैल दाखवा, गरीबाचा बी दाखवा, नक्की नक्की श्रीमंतांचा बी दाखवा, जो पळतोय त्याला दाखवा. नक्की नक्की. मित्रांनो, हे बैलगाडा क्षेत्र म्हणजे असा विषय आहे ना की गाण्यामध्ये पण ठीक आहे, पण जेव्हा प्रत्यक्षामध्ये मी जेव्हा एवढी मैदानं बघितली आहेत पण ह्या मैदानासारखं विशेष कुठे नाही. आज बैल किती जणांची पोटं भरतोय ते बघा. आज हाच बैल प्रत्येक जनसामान्याचा एक अविभाज्य घटक बनलाय. बैल किती जणांची पोटं भरतोय, त्याचबरोबर बैलांवरचं असणारं प्रेम, आणि त्याहून विशेष म्हणजे जेव्हा बैल गुलालात राहतो, त्याचा हार जीत होते, त्याच्यातून तो व्यक्ती काय शिकतो हे खूप महत्वाचं आहे. तर आता आपण जाऊया आपल्या पुढच्या ठिकाणी, तर बघूया काय दिवसभराच्या रेलचेल चालल्या आहेत, काय नाही चालल्या ते आपण आता बघू.